मित्रांनो, समजा आपण काही मंडळीमध्ये बसून आहोत आणि आपल्याला खाशी आली, तर खाशी येणे म्हणजे त्या खाशीच्या द्वारे कफाच्या माध्यमातून जे घशामध्ये काही आपले विषाणू गेलेले आहेत, जे शरीराच्या आवश्यक नाही, जे फेफड्यामध्ये जाऊ शकतात, उद्या तुम्हाला फेफड्याची बिमारी लागू शकतं, घशाची बिमारी लागू शकतं आणि ते निसर्गाला बाहेर फेकायचं असतं. म्हणून जर खाशी आली तर निश्चित तुम्ही खासायचं पटकन, परंतु खासल्यानंतर तिथं जे बलगम किंवा काही जे कफ किंवा पाणी येतंय ते पोटामध्ये घ्यायचं नाही, मग ते तुम्हाला पोटाचे रोग करेल. तो थुकायचं, कंटाळा करायचा नाही. खाशी कधीही रोकायची नाही, अन्यथा तुम्हाला मोठमोठी ट्रीटमेंट घ्यायची जरूरत पडू शकतं.